संसदेचं हिवाळी अधिवेशन उद्यापासून सुरू होणार आहे। या पार्श्वभूमीवर नवी दिल्लीमध्ये सर्वपक्षीय बैठक सुरू आहे। केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू, अर्जुनराम मेघवाल, राजनाथ सिंग, जे.पी. नड्डा यांच्यासह विविध राजकीय पक्षांचे नेते या बैठकीला उपस्थित आहेत। हिवाळी अधिवेशनात दोन्ही सभागृहांचं कामकाज सुरळीत चालावं यासाठी सर्व पक्षांचं सहकार्य अपेक्षित असल्याचं रिजिजू यांनी म्हटलं आहे। या काळात होणाऱ्या चर्चांमध्ये सर्व पक्षांनी सहभाग घ्यावा आणि संसदीय लोकशाही अधिक मजबूत करावी असं आवाहन त्यांनी केलं आहे। 19 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या अधिवेशनामध्ये अणुऊर्जा विधेयक 2025, विमा कायदा दुरुस्ती विधेयक, भारतीय उच्च शिक्षण आयोग विधेयक 2025 आणि राष्ट्रीय महामार्ग सुधारणा विधेयक यासह इतर अनेक महत्त्वाची विधेयकं चर्चेसाठी आणि मंजुरीसाठी मांडण्यात येणार आहेत। केंद्र